हाय फ्रेंड्स, मी किरण. स्वाद बिट्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत, झणझणीत आणि खूपच चमचमीत अशी रेसिपी. ते म्हणजे चटपटे जिरा आलू. ही खूप सुंदर रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. मी ते गॅसवर एक कढई ठेवली. त्यात 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे टाकले. हे गॅसवरती मीडियम फ्लेमवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. भाजताना त्यांचा रंग बदलू द्यायचा नाही. थोडासा फक्त क्रीम कलर होईपर्यंत तुम्ही पाहू शकतात या प्रकारे भाजायचे. आता मी हे या खलमध्ये थोडेसे छान दळून घेणार आहे. त्यांना जास्त बारीक करायचं नाही. थोडीशी जाडसरच पूड ठेवायची आहे या पद्धतीने, कारण की अशी ठेवल्यानंतर भाजीमध्ये छान असा फ्लेवर येईल. पुन्हा मी कढई ठेवली गॅसवर आणि कमीत कमी 3 पळ्या तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं आहे. आता त्यात अर्धा चमचा मोहरी टाकते. त्यानंतर 1 चमचा जिरं टाकायचं आहे. आपण जिरा आलूची भाजी करतो आहे, त्यामुळे जिरं थोडं जास्तच वापरायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी एवढी हळद टाकायची आहे. आणि मी हे 500 ग्रॅम बटाटे उकडवून त्याचं साल काढून थोड्या मोठ्या आकारात चिरून घेतलेले होते. तुम्ही बघू शकतात. आता ते टाकून व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवली आहे. 1 मिनटं हे छान गॅसवरती परतल्यावर त्यात 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली. याच्याने आपल्या भाजीला छान असा रंगही येईल आणि जास्त तिखटही होणार नाही. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकले. अर्धा चमचा गरम मसाला. पुन्हा मी हे सगळं व्यवस्थित एकत्रित करून घेते, जेणेकरून सगळे मसाले बटाट्याला छान असे कोट होऊन जातील. तुम्ही बघू शकतात आपल्या भाजीचा कलर अतिशय सुंदर असा झाला आहे. जास्त जोरात चाळायचं नाही आहे. आपल्या बटाट्यांचे तुकडे व्हायला नको. ते एकसारखे कापलेले आहेत त्याच आकारात राहायला पाहिजे. त्यानंतर 1 मिनटं मी वाफवून घेतलेत पुन्हा, जेणेकरून तिखट मीठ भाजीत छान असं मुरवेल. आता आपण तयार केलेली धने जिऱ्याची जाडसर पूड 1.5 चमचा इतकी टाकते. याच्याने भाजीला सुंदर अशी चव येते. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा एवढी होममेड कसुरी मेथी घेतली मी. ही छान हातावर चोळून टाकते, जेणेकरून तिचा छान असा फ्लेवर भाजीत येईल. कसुरी मेथी घरी नसेल तर बाजारात रेडीमेड कसुरी मेथीही मिळते. त्यानंतर पाव लिंबाची फोड घेतली. याच्याने आपल्या भाजीला तिखट, आंबट, खारट अशा चटपटीत चवीने तयार होईल आणि खायला खूप सुंदर लागेल. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बिलकुल फ्री आहे. त्यानंतर बेल आयकनला टिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मी ही सर्व भाजी आता ह्या बाउलमध्ये काढून घेते. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. बघू शकतात किती सुंदर अशी भाजी येते ना, तोंडाला पाणी.
मी ही भाजी पुरीसोबत सर्व केली. अशा त्रिकोणी आकाराच्या पुऱ्या केल्या आहेत. तुम्ही ही भाजी पुरी, पराठा, चपाती, नान कशासोबतही खाऊ शकतात. अगदी साध्या वरण भातासोबतसुद्धा खूप सुंदर अशी लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत बाय.